येत्या 2 तारखेक 2 ऑक्टोबराक गांधी जयंतीच्या निमित्तान जी ग्रामसभा जावपाची आसा त्या ग्रामसभेन आपआपल्या गांवांतली जैव विविधता वेवस्थापन समिती ही सगळ्या गांवांतल्या लोकांनी निवडची ग्रामसभेक अशी एक कळकळीची विनंती करपा खातीर ही हो प्रेस कॉन्फरन्स आम्ही मुद्दम घेतला. ह्याचे मुख्य कारण की अशा ग्रामसभांक लोक सदांच कमी येतात आणि जर लोक येनात ग्रामसभांक अशा जाल्यार जे निर्णय जाता ते प्रातिनिधीक नसता, रिप्रेझेंटेटिव्ह कमिटी एक वेळ जाता किंवा जायना. प्रत्येक गांवांतले जे पर्यावरण प्रेमी असा, जैव विविधतेचे मोगी असा, जे पारंपारिक औषध दिवपी लोक असतात किंवा अशा क्षेत्रात कार्य करपी लोक असतात, निसर्गप्रेमी असतात, पक्षी प्रेमी असतात, फुलपाखरांचे प्रेमी असतात किंवा विविध जैव विविधता, जी जैव विविधता म्हणजे किती तर जे सूक्ष्म जीवापासून ते मोठ्या प्राण्यापर्यंत किंवा वनस्पती हे सगळ्या क्षेत्रात जे कार्यरत असतात लोक, एज्युकेशन दिवपी जे असतात, जे हातून सुशिक्षित असतात या क्षेत्रात, अशा सगळ्यांनी येऊचे. आणि इवन जे सध्याचे 5 मेंबर्स असतात ज्यांना अशा कार्याची आवड असा, त्या सगळ्यांनी मिळून आणि ग्रामसभेन मिळून ही जैव विविधता व्यवस्थापन समिती गांवांत आपल्या निवडपाची पंचायत क्षेत्रात. हाचे कार्य पंचायत क्षेत्रात असतले आणि अशो ऑलरेडी 111 झाले असतात, पण 1 वर्षापेक्षा चढ कार्यकाळ आशिल्ल्यो भितर खूप असतात आणि ज्यो 1 वर्षा भितरल्या कार्यकाळातले असतात तो परत करच्यो न्ही, किंवा ह्या 1 वर्षाच्या भितर किंवा हालीच्या काही दिसांनी थोड्याशो BMC कॉन्स्टिट्यूट झाल्या किंवा रिकॉन्स्टिट्यूट झाल्या तांच्यांनी परत करपाची गरज ना. पण उरिल्ले जे जवळजवळ 75 पेक्षा चढ BMC आशिल्ल्यो त्यो आणि ज्यांना 1 वर्षापेक्षा चढ कार्यकाळ झाला अशा सगळ्यांनी परत बायोडायव्हर्सिटी मॅनेजमेंट कमिटी या 2 तारखेक आपल्यो काढच्यो. कारण की पंचायत बरोबर त्यो को टर्मिनस असपाक जाय. पहिली केरळान ऑलरेडी केल्या, सो आमचे दुसरे जातले राज्य ज्यातून सगळं जैवविविधतापन समिती जातल्यो निर्माण, जैवविविधता व्यवस्थापन समिती जातल्यो. आणि तुमकां सांगपाक म्हाका खुशी जाता, ज्यो आतापर्यंत 111 केल्या तातूंतले जवळजवळ 20 जैवविविधता समितींनी आपले जे नोंद वही जी हांव तुमकां सांगता PBR हे हय तांच्यांनी केला PBR पीपल्स बायोडायव्हर्सिटी रजिस्टर. म्हणजे ही पहिली फावट घटना घडटा की फक्त वैज्ञानिक लोकूच प्रबंध करता असे न्ही, की स्थानिक जे लोक असा ज्यांना पारंपारिक ज्ञान असा की ह्या गावांत बाबा अमको प्राणी हांव पळयतालो पहिलीपासून आणि आता ते ना, आता अमके पहिली पीक काढताले पण आता ते ना. आता हाचे महत्त्व किती तर बीज संवर्धन, एखाद्या गावांत तीळ जाताले आणि आता जायना, हाचा अर्थ शिफ्टिंग कल्टिवेशन पॅटर्न, तातूंतल्यान माहिती खूप मेळटा. पण महत्त्वाचे किती ह्याची नोंदच जर जायना जाल्यार आमकां फुडें काय ना. आणि वेस्टर्न घाट तुम्ही म्हटले तातूंत म्हाका सांगपाक खुशी जाता की ज्यो आमच्यो BMC स्काम करता ताणी इतले सुंदर, आता भिरोंडाचो पळयत तुम्ही PBR, राशोलचो, कुर्तोरीमचो, रिवणाचो, हे जर तुम्ही PBR बुक्स पळयत